नाव आपण क्वेश्चन सिरीज जी चालू केली त्यातले आपण नेक्स्ट क्वेश्चन्स बघूयात. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन हा मी घेतलेला MPSC 2017च्या प्रिलिम्स एक्झाम मधील तुम्हाला विचारलेला. तर हा प्रश्न काय विचारला आहे बघूयात. मेजरिंग पॉवर इन 3 फेज लोड बाय 2 वॅटमीटर मेथड, द रीडिंग ऑफ वॅटमीटर्स विल बी इक्वल अँड अपोजिट व्हेन. ठीक आहे, आपण पॉवर मेजर करतोय 3 फेज लोड मधली बाय युझिंग 2 वॅटमीटर मेथड. तर रीडिंग जी आहे ऑफ वॅटमीटर विल बी इक्वल अँड अपोजिट व्हेन. ती इक्वल आणि अपोजिट कधी असेल? ठीक आहे, ऑप्शन पहिला बघूया. पॉवर फॅक्टर युनिटी असेल त्यावेळी, लोड इज बॅलन्स्ड असेल त्यावेळी, फेज अँगल बिटवीन 60 to 90 असेल त्यावेळी, का प्युअरली इंडक्टिव्ह लोड असेल त्यावेळी. ठीक आहे, तर हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. थोडासा ऑप्शन्स मध्ये त्याने फिरवलंय, त्यामुळे तुम्हाला समजायला जरा टफ जाईल. तर पहिले ऑप्शन्स बघूयात काय. तर पहिलं ऑप्शन काय दिलंय? पॉवर फॅक्टर युनिटी. ज्यावेळी पॉवर फॅक्टर म्हणजे कॉस फाय ज्यावेळी तुमचा 1 असतो त्यावेळी आपली केस काय असते बरं? W1 इज इक्वल्स टू W2. इथं काय विचारलंय? रिडिंग ऑफ 2 वॅटमीटर्स विल बी इक्वल अँड अपोजिट. इक्वल अँड अपोजिट म्हणजे काय की W1 म्हणजे कसं येत आहे त्यावेळी? इक्वल अँड अपोजिट म्हणजे -W1 इज इक्वल्स टू W2. त्यांच्यामध्ये साईन चेंजेस आहेत, म्हणजे -11 वॅट किलोवॅट इज इक्वल्स टू 11 किलोवॅट. या टाईपमध्ये आपल्याला काहीतरी त्यांनी दिले. ठीक आहे, म्हणजे तेही पॉवर फॅक्टर काय असेल. तर आपल्याला आपण तो चार्ट एवढा व्यवस्थित पाहिले की आता आपल्या लक्षात झाले ही केस कधी असते ज्यावेळी पॉवर फॅक्टर काय असतो? 0 असतो. ठीक आहे, पॉवर फॅक्टर 0. आता पॉवर फॅक्टर 0 कधी असतो? इथं पॉवर फॅक्टर युनिटी, त्यामुळे हा ऑप्शन काय झाला? इलिमिनेट झाला. ठीक आहे, ऑप्शन 1 तर इथंच इलिमिनेट झाला ना. ऑप्शन 2 लोड इज बॅलन्स्ड. लोड बॅलन्स असण्याचा आणि पॉवर फॅक्टरचा काही संबंध नसतो. आलं लक्षात? लोड बॅलन्स लोड म्हणजे नक्की काय की जसं आपण बघितलं फेज व्होल्टेज, तिथला करंट, तिथला इम्पिडन्स हे सर्व व्हॅल्यू सेम असतात, त्यामुळे बॅलन्सचं पण काही नाहीये. थर्ड ऑप्शन बघायचं, फेज अँगल बिटवीन 60 to 90 म्हणजे कॉस 60 to कॉस 90 ह्याच्यामध्ये फेज अँगल आहे. मग यावेळी पॉवर फॅक्टर काय असतो? 0.5 आणि यावेळी पॉवर फॅक्टर असतो 0. पॉवर या 0.5 ची केस काय? W1 0 आणि W2 समथिंग रिडिंग विल शो. ठीक आहे, नाव कॉस 90 ला काय? W1 निगेटिव्ह आणि W2 पॉझिटिव्ह. सेम रिडिंग असते त्यावेळी. ठीक आहे, मग या दोघांच्या मध्ये काय होणार आहे? W1 ची व्हॅल्यू निगेटिव्ह 100 वॅट जर असेल आणि W2 ची 500 वॅट असेल, त्या टाईपमध्ये म्हणजे एक व्हॅल्यू निगेटिव्ह आणि एक व्हॅल्यू पॉझिटिव्ह असणार आहे बिटवीन दिस टू ऑल्सो. म्हणजे जसा आपला फेज अँगल 60 पासून 90 पर्यंत जाईल म्हणजे 75 80 ला, त्यावेळी काय असणार आहे? W1 ची व्हॅल्यू निगेटिव्हच असणार आहे, W2 ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असणार आहे, पण त्या दोन्ही व्हॅल्यू इक्वल नसणार आहेत. इक्वल कधी होणार? जेव्हा कॉस 90 ला जाईल त्यावेळी या दोन्ही व्हॅल्यू इक्वल आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतील. त्यामुळे आपला ऑप्शन सी सुद्धा नाहीये. त्यामुळे शेवटचा ऑप्शन बघूयात, प्युअरली इंडक्टिव्ह लोड. हे आपला आन्सर आहे, ऑप्शन नंबर डी. आता तुम्ही म्हणाले तर पॉवर फॅक्टर 0 हे कुठे दिले तेव्हा? आता एक लक्षात घ्या, प्युअरली इंडक्टिव्ह लोड म्हणजे आपण आतापर्यंत जेवढं बघितलं तर त्यामध्ये मला सांगा, इंडक्टिव्ह लोडला आपण काय म्हणायचो? आय लॅग करतो व्ही ला. ठीक आहे, म्हणजे जर व्होल्टेज असं असेल तर करंट असा प्युअर खाली लॅग करणार, बरोबर ना? असा आय हा करंट काय करतोय? लॅग करतोय व्होल्टेजला. किती डिग्रीने? 90 डिग्रीने. का? कारण की तो प्युअरली इंडक्टिव्ह लोड आहे. जर त्या दोघांमध्ये जर फेज अँगल जर 90 डिग्रीचा असेल तर कॉस फाय काय असणार आहे? कॉस 90, तो पण काय असणार आहे? 0. त्यामुळे प्युअरली इंडक्टिव्ह लोड असेल. हा फक्त काय आपण जनरली बोलताना काय म्हणतो की पॉवर फॅक्टर 0, पण पॉवर फॅक्टर 0 असण्याची दुसरी केस काय की ज्यावेळी इंडक्टिव्ह लोड असतो त्यावेळी सुद्धा पॉवर फॅक्टर 0 असतो. का? कारण की पण इथं बघा, हे इम्पॉर्टंट आहे, प्युअरली शब्द वापरलाय. प्युअरली म्हणजे काय की रेजिस्टन्स काहीच नाहीये, म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये एक्झॅक्ट 90 डिग्रीचा अँगल आहे. इथं असं दिलं असतं इंडक्टिव्ह लोड मध्ये पण हे क्लिअरली मेन्शन करावं लागतं की हा प्युअर इंडक्टिव्ह लोड आहे का फक्त इंडक्टिव्ह आहे. ओनली इंडक्टिव्ह असतं म्हणजे रेजिस्टन्स इंडक्टन्स मिक्स असेल ना तर ते असा अँगल असतो त्यावेळी, म्हणजे समथिंग लेस दॅन 90 डिग्री. पण इथं क्लिअर कट मेन्शन केल्यामुळे हा अँगल 90 डिग्रीचा आहे. ठीक आहे, आणि त्यामुळे पॉवर फॅक्टर हा 0 आहे. त्यामुळे प्युअरली इंडक्टिव्ह लोड इज अगेन अ केस ऑफ 0 पॉवर फॅक्टर. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, तर हा खूप चांगला प्रश्न त्यांनी विचारलेला. तर हा आपण प्रश्न घेतला क्वेश्चन नंबर 1 मध्ये. नाव क्वेश्चन नंबर 2. हा प्रश्न बघा. फॉर 3 फेज 3 वायर सिस्टम 2 वॅटमीटर रीड्स
4000 वॅट अँड 2000 वॅट्स रिस्पेक्टिव्हली. द पॉवर फॅक्टर ऑफ द सर्किट इज. आपल्याला पॉवर फॅक्टर विचारलाय. ठीक आहे, आपल्याला काय दिले, 2 वॅटमीटर्स दिलेत, 2 वॅटमीटर आहेत. पहिला वॅटमीटर 4000 मोजतोय, दुसरा वॅटमीटर 2000 मोजतोय. मग W1 किती आला, 4000, आणि W2 काय आला, W2 आला 2000. ठीक आहे. नाव आपल्याला काय विचारलंय, पॉवर फॅक्टर. पॉवर फॅक्टर म्हणजे काय असतो, cos फाय असतो. ठीक आहे, तर आपल्याला हा फाय काढायचा आहे. आपल्याला काय करायचंय, या फायची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तर ही फायची व्हॅल्यू आपण कशी फाइंड आउट करणार हे आता इथं आपण बघणार आहे. हा आपला मेन टास्क आहे, फायची व्हॅल्यू. तर फायची व्हॅल्यू मेजर करण्यासाठी आपल्याला tan फायचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. tan फाय इज वॉट, √3 W1 मायनस W2 डिवायडेड बाय W1 प्लस W2. ठीक आहे, हा फॉर्म्युला आपल्याकडे आहे. तर आपल्याकडे W1 आणि W2 तर आहे, मग त्यावर tan फाय काढायचं. तर tan फाय इज इक्वल्स टू √3 W1 4000 मायनस 2000 म्हणजे किती आला, 2000 डिवायडेड बाय W1 प्लस W2 6000. ठीक आहे, म्हणजे tan फाय इज अगेन √3 इंटू 1/3. ठीक आहे, तर √3 म्हणजे हे किती आलं, 1/√3 आलं. तर आता फाय काय येणार बरं, tan इनवर्स 1/√3. आता हे कधी असतं बरं, tan इनवर्स हे tan 30 ला असतो. ठीक आहे, हा थिटा किती आला, 30 डिग्री आला थिटा. त्याच्यावरनं cos 30 काय आला, 0.866. हे आपला आन्सर आला. ठीक आहे, आता हे आपण बाय युजिंग काय केलं, कन्व्हेन्शनल मेथड. आपण tan फायचा फॉर्म्युला लिहिला, त्याच्यावरनं फाइंड आउट केलं. पण जर तुम्हाला चार्ट जर व्यवस्थित तुम्ही जर तो बघितला असेल आपण घेतलेला, तर तुम्ही ह्याचा आन्सर या चार्टवरनं सुद्धा आरामशीर काढू शकता. चार्टमध्ये मी काय सांगितलेलं, पॉवर फॅक्टर 1 असतो, त्यावेळी दोन्हीच्या रिडिंग कशा असतात, सेम असतात. ठीक आहे, पॉवर फॅक्टर ज्यावेळी 0.866 असतो त्यावेळी मी काय म्हणलेलं, W1 इज 2 टाइम्स ऑफ W2. हे असं असतं. म्हणजे समथिंग वॅटमीटर, एक वॅटमीटर आहे ना, तो जर एक्स पॉवर दाखवत असेल तर दुसरा वॅटमीटर आहे ना, पॉवर 2x एवढी दाखवणार. ठीक आहे, म्हणजे डबल पॉवर दाखवणार. आलं लक्षात, म्हणजे एक वॅटमीटर जेवढी पॉवर दाखवतोय त्याच्या डबल दुसरी वॅटमीटर पॉवर दाखवतो. मग हे तसं होतंय का बरं, इथं बघा, एकमेकाच्या डबल आहे, 2000च्या डबल 4000 आहे. आलं लक्षात, त्याच्यावरून तुम्ही लगेच अंदाज लावू शकता आणि तुम्ही हे आन्सर टिक मारू शकता. तरी पण नाही लक्षात आलं तर तुम्ही 0.5 साठी बघा, 0.5 साठी काही 0 पाहिजे तर तो नाहीये, त्यामुळे हा ऑप्शन हे दोन तरी तर कॅन्सल झाले. आता 0.6 आणि 0.866 हे कसं ओळखणार तुम्ही, एकमेकाचा डबल आहे का, हा ह्याचा डबल आहे का, हा आहे. असं काही नाही की पहिलाच दुसऱ्याच्या पाहिजे किंवा दुसराच पहिल्याच्या, एक कुठलाही एक वॅटमीटर दुसऱ्याच्या डबल पाहिजे, आहे का तो, आहे. त्यामुळे हे आन्सर आहे. आणि जर इथं 3000 जरी दिलं असतं, ठीक आहे, तर असं काही तर हे आन्सर नसलं असतं. मग त्यावेळी हे 3 ऑप्शन सोडून जो चौथा ऑप्शन जो असणार आहे, जो मॉडिफाय करून दिलेला असेल, तर तो आन्सर असेल. या टाईपमध्ये आन्सर सॉल्व्ह करायचं. आलं लक्षात, म्हणजे 1 तर नाहीये, या दोन इक्वल नाहीयेत, 0.5 पण नाही, 1 0 नाहीये, त्यामुळं हे आन्सर आहे एकमेकाच्या डबल असल्यामुळे. त्यामुळे हे सॉल्व्ह करायची पण गरज नाहीये, नो नीड. आलं लक्षात. तर हा एक चांगला प्रश्न होता, हा एक क्वेश्चन कन्सिडर आपण घेतला. तर मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. द क्वेश्चन इज दॅट, फॉर बिलो स्टार कनेक्टेड लोड ऑफ इक्वल रेजिस्टन्सेस, म्हणजे इक्वल इम्पिडन्सेस आहे. ठीक आहे, इफ W इज इक्वल्स टू 5 किलोवॅट, एमिटर 25 एम्पियर दाखवतोय, पॉवर फॅक्टर, रेजिस्टन्स आणि इंडक्टन्स आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, हे एक सर्किट आपल्याला ऑलरेडी गिवन आहे सर्किटमध्ये, हे सगळं दिलेलं आहे. तर आपल्याला काय काढायचंय, पॉवर फॅक्टर R आणि L काढायचंय. तर कसा काढायचा, ठीक आहे. तर पहिल्यांदा मी काय केलं, या गणितामध्ये पूर्ण मी गिव्हन व्हॅल्यू, आता मी याचे ऑप्शन्स मुद्दाम नाही लिहिले, हा क्वेश्चन कन्व्हेन्शनल क्वेश्चन आहे, पण यामध्ये खूप सारे कॉन्सेप्ट क्लिअर होते, त्यामुळे हा मी प्रश्न घेतलाय. ठीक आहे, तर मी आता पहिल्यांदा काय केलं, ही जी डायग्राम गिव्हन आहे, तर तुम्हाला एवढं एक माहिती पाहिजे की आता लाईन व्होल्टेज कोणतं, फेज व्होल्टेज कोणतं. हे जे 400 व्होल्ट दिले, हे काय व्होल्टेज, हे कुठलं व्होल्टेज आहे, आर आणि वाय फेज मधलं आहे. त्याच्यामुळे हे फेज टू फेज आहे का, फेज टू फेज म्हणजे कोणतं, आर आणि एक न्यूट्रल मधलं जे व्होल्टेज असणार आहे ते फेज टू फेज, हे आर आणि वाय मधलं व्होल्टेज आहे, त्यामुळे ते लाईन व्होल्टेज. म्हणून मी इथं लिहिलं VL इज इक्वल टू 400 व्होल्ट. फ्रिक्वेन्सी आपल्याला घेऊन 50 हर्ट्स, इथं नाही लिहिलेलं पण इथे दिलंय मी 50 हर्ट्स. इथला जो लाईन करंट आहे, म्हणजे हा जो मोजतोय एमिटर, हा कोणता करंट मोजतोय, इथला. हा करंट कोणता असतो, लाईनचा असतो. फेजचा कोणता, इथून जाणारा. लाईनचा करंट किती आहे, 25 एम्पियर, तो इथं मी लिहिलाय. ठीक आहे, आता हा जो पॉवर मोजतोय, हा पॉवर कुठली मोजतोय, हा काय आहे, वॅटमीटर आहे. ही त्याची करंट कॉईल आहे आणि ही त्याची प्रेशर कॉईल आहे. करंट कॉईल
करंट मोजते ती कोणत्या लाईनचा करंट आहे, तोच पुढे जाऊन फेजचा करंट आहे. ठीक आहे, पण हा जो वॅटमीटर पॉवर व्होल्टेज घेणार आहे प्रेशर कॉईल, हे प्रेशर कॉईल कोणतं व्होल्टेज मोजते? ही प्रेशर कॉईल आहे ना, ही प्रेशर कॉईल कोणतं व्होल्टेज मोजते? आर फेज आणि न्यूट्रल इथलं व्होल्टेज मोजते, म्हणजे हे फेजचं व्होल्टेज मोजते. त्याच्यामुळं हा जो वॅटमीटर पॉवर मोजणार आहे, ही पॉवर कोणती मोजणार आहे? तो ही एका फेजची पॉवर मोजणार आहे. ही काय म्हणजे हा आर वाय बी ह्यांच्यातली नाही, हा आर आणि न्यूट्रल ह्या दोघांच्या मधली पॉवर मोजणार आहे फक्त. समजलं? हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. ही प्रेशर कॉईल ही कुठं कनेक्ट, या प्रेशर कॉईलवरनं ओळखायचं प्रेशर कॉईल कुठं कनेक्टेड आहे, आर आणि न्यूट्रल. त्यामुळे हा वॅटमीटर कुठली पॉवर मोजणार? ही फक्त ह्या आर फेज आणि हा न्यूट्रल ह्याच्यातलीच पॉवर मोजणार. समजलं? त्यामुळे हा झाला फेज, त्यामुळे ही पॉवर पण कोणती झाली? फी फेजची पॉवर झाली फक्त, म्हणजे या फेजची पॉवर झाली. त्यामुळे इथे लिहिलंय मी WPH, हे लिहिले 5 किलोवॅट. हे सगळा गिवन डेटा मी इथे लिहिला. नाव आता हे कनेक्शन कोणतं आहे? स्टार कनेक्शन आहे. मग स्टार कनेक्शन आल्यावर आपल्याला दोन फॉर्म्युलेस तर ते तोंडपातळ ते लक्षातच तोंडपाठ असले पाहिजे. ते कोणते? लाईन व्होल्टेज इज इक्वल्स टू √3 इंटू फेज व्होल्टेज, बरोबर, आणि लाईन करंट इज इक्वल्स टू फेज करंट. नाव फेज करंट इज इक्वल्स टू व्हॉट? लाईन व्होल्टेज डिवायडेड बाय √3, म्हणून मी VL अपॉन √3 लिहिलं. तर ह्याचा आन्सर मोस्टली 231 या दोघांच्या मध्ये येतं. 230 ते 231 यामध्ये आन्सर येतं, त्यामुळे मी इथं 231 लिहिले. ठीक आहे, आता ही जी व्हॅल्यू आहे ना, ही तुम्हाला कॅल्सी अलाउड नाही ना, ही तुम्ही तुमच्या सोयीनुसार फिरवायची. म्हणजे 231 आहे ना, कॅल्क्युलेशनला 230 घ्यायचं आणि डायरेक्ट सॉल्व्ह करायचं. ते लाईन करंट किती आला आहे? लाईन करंट म्हणजेच फेज करंट किती आहे? 25 एम्पियर आहे. नाव आता हा जो पॉवर मोजतोय, आता इथं 3 फेज दिसत आहेत तुम्हाला, आर फेज, वाय फेज, बी फेज. तर तुम्ही म्हणाल हा पॉवर मेजर करणार ती कोणती असेल? √3 इंटू VI cos phi. तर √3चा विषयच येत नाही. का नाही विषय येत? कारण की हा पॉवर मोजतोय ते इथून, म्हणजे आर फेज आणि न्यूट्रल, म्हणजे हे सिंगल फेज सर्किट झालं. आलं लक्षात? हे दोन फेज द्या विसरून तुम्ही, आर फेज आणि वाय फेज, वाय आणि बी फेज, या दोघांचा काही हेच नसल्यासारखं आहे सिग्निफिकन्स. हे वॅटमीटर कुठं कनेक्ट केलंय? फक्त आर आणि न्यूट्रल. त्यामुळं सगळे कॅल्क्युलेशन हे फेजचे कॅल्क्युलेशन आणि फक्त सिंगल फेज सारखं सर्किट सारखं वर्क करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे पॉवर काय आलं? VI cos phi. इथं √3 का नाही आलं? कारण की हे 3 फेज साठी नाहीये. हा वॅटमीटरची प्रेशर कॉईल फक्त न्यूट्रल विथ रिस्पेक्ट टू न्यूट्रल आहे, त्यामुळे फक्त आर फेज कन्सिडर झाली. वाय फेज आणि बी फेजला काही कनेक्शन आहे का? इथं बघताय का तुम्ही? काहीच कनेक्शन नाहीये. आलं लक्षात? त्यामुळे पॉवर इज इक्वल टू VI cos phi. ठीक आहे, नाव आपल्याकडे पॉवर आहे का? आहे 5 किलोवॅट. व्होल्टेज आहे का? फेजचं व्होल्टेज आहे 231. फेजचा करंट आहे का? आहे 25 एम्पियर. cos phi आपण काढून घेऊ, म्हणजे पॉवर फॅक्टर. मग पॉवर फॅक्टर काय येणार? हे डिवायडेड बाय VI. म्हणून आपण इथं बघूयात cos phi अगेन काय येणार? मग cos phi इज इक्वल्स टू पॉवर फेज किती आली? फेजची पॉवर 5 किलोवॅट, म्हणजे 5000 भागिले फेज व्होल्टेज म्हणजे 230 गुणिले करंट 25. ना हे आता डायरेक्ट भाग जाते बघा. 1 2 0 0 म्हणजे 200 डिवायडेड बाय 230, म्हणजे अराउंड किती येईल माहिती आहे का? 20/23, म्हणजे 0.87च्या दरम्यान काहीतरी येईल असं, किंवा 0.9 पर्यंत. ते इथं लिहिलं आपण पॉवर फॅक्टर. किंवा एक्झाममध्ये तुम्हाला फक्त पॉवर फॅक्टर पण विचारतील, पॉवर फॅक्टर काढा, तर तुम्हाला हे एवढं इथपर्यंत तरी आलं पाहिजे. ठीक आहे, नाव आता आपल्याला आर आणि एक्स काढायचं, या दोघांच्या व्हॅल्यू काढायचे. तर मी आता काय केलं, आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, ZPH इज इक्वल टू VPH अपॉन IPH. ZPH म्हणजे काय? या दोघांचा कंबाईन इम्पिडन्स. या दोघांमुळे जो इम्पिडन्स तयार झालाय तो इम्पिडन्स काय असतो? ZPH. ठीक आहे, तर तो ZPH इज इक्वल टू इथलं व्होल्टेज VPH डिवायडेड बाय इथला करंट I, म्हणून V अपॉन I इज इक्वल टू ZPH. नाव 230 डिवायडेड बाय 25, तर हे केल्यानंतर तुम्हाला ZPH मिळेल. तर हा पण किती येईल बघा? अराउंड 9 पॉईंट समथिंग काहीतरी येईल, 9.2 समथिंग काहीतरी येतोय. ठीक आहे, तर हा आला ZPH एवढा ओहम मध्ये. आता आपल्याला हा तर फॉर्म्युला माहिती आहे, Z इज इक्वल्स टू R प्लस एक्स. मग आपल्याला R पण काढायचं आहे आणि X पण काढायचंय. ह्याच्यावरून जर मी हा इम्पिडन्स ट्रायंगल काढला, आता Z म्हणजे हा पायथागोरसच्या प्रमाणानुसार R आणि X इथं आलं. ठीक आहे, तर cos phi म्हणजे काय ते बघा. cos phi म्हणजे काय असतं? लगतची बाजू भागिले कर्ण असतो. लगतची बाजू R डिवायडेड बाय कर्ण. हा एक लक्षात घ्या, R इथं असतो आणि X इथं उभा असतो, हा इम्पिडन्स ट्रायंगल म्हणायचा याला. ठीक आहे, म्हणून R इज इक्वल्स टू व्हॉट? Z इंटू cos phi. तर हे तुम्ही सॉल्व्ह करा. आता Z किती आहे? 9.2 इंटू पॉवर फॅक्टर काय आलाय? 0.86.
0.887 वगैरे समथिंग. हे सॉल्व्ह केल्यानंतर जी व्हॅल्यू येईल ती आली आरची व्हॅल्यू. आणि एक्सची व्हॅल्यू कशी काढणार? मग अगेन तुम्ही यामध्ये आर आणि इथं झेड आहे त्यावरून तुम्ही एक्स काढू शकता. पण एवढं इन डेप्थ ह्याला सॉल्व्ह करण्यासाठी कॅल्सी वगैरे लागेल तुम्हाला, ठीक आहे ना. पण तुम्हाला कॅल्सी अलाउड नसल्यामुळे तुम्हाला एवढे इन डेप्थ कॅल्क्युलेशन नाही विचारणार. बेसिक लेवलची कॅल्क्युलेशन म्हणजे ह्या टाईपची कॅल्क्युलेशन विचारतील. तरी तुम्हाला हे समजावं म्हणून मी सांगितलं, ठीक आहे. तर एक लक्षात घ्या, पॉवर फॅक्टर इज अगेन आपण ह्याच्यावरनं काय लिहू शकतो, cos फाय इज इक्वल्स टू आर आणि हा झेड डिवाइडला म्हणून आर अपॉन झेड. हा सुद्धा एक पॉवर फॅक्टरचा एक फॉर्म्युला आहे, ठीक आहे. पॉवर फॅक्टरचा हा सुद्धा एक फॉर्म्युला आहे, आर अपॉन झेड. म्हणून झेड तर आपण इथं काढला 9.2. पॉवर फॅक्टर आपल्याला माहिती आहे हा, म्हणून या दोघांचं क्रॉस मल्टिप्लाय केलं की आपल्याला आर मिळेल. मग तो आर आपण काढूयात आणि त्याच्यावरून इकडे एक्स काढूयात. तर ही एक जनरल प्रोसिजर, तुम्हाला एक प्रोसिजर फ्लो माहित असलं पाहिजे की कसं तुम्ही सॉल्व्ह करणार. हे फक्त आकडेमोड आहे, हे आकडेमोड कोणीही सॉल्व्ह करतं, तुम्ही सॉल्व्ह कराल कोणीही सॉल्व्ह कराल, ठीक आहे. पण हे तुम्हाला फाइंड आउट कसं करायचं तेच जर माहित नसेल तर तुम्ही करणार काय ना. त्यामुळे मी हा क्वेश्चन घेतलेला, जरा लेंथी प्रश्न होता पण इम्पॉर्टंट होता त्यामुळे घेतलेला, ठीक आहे. चालेल, थँक्यू.